हॅलो फ्रेंड्स, BFC इंग्लिश या आमच्या यूट्यूब चॅनलवर मी मुकुंदा माळी सर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण इयत्ता 10वीच्या टेक्स्टबुकमधील लेसन नंबर 4.5 जोन ऑफ आर्क या लेसनचे वॉर्मिंग अप चिटचॅट अभ्यासणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. वेलकम बॅक फ्रेंड्स. जॉन ऑफ आर्क warming up chit chat. Question number 1. Discuss in groups whether you would like to join armed forces. Yes or no. Say why, say not. Each one should give 2 or 3 reasons for their responses. तुम्हाला सैन्यदलात भरती व्हायला आवडेल का याविषयी गटात चर्चा करा. होय किंवा नाही का ते सांगा. का नाही ते सांगा. प्रत्येकाने त्यांनी दिलेल्या त्यांच्या प्रतिसादाबद्दल कारणे लिहा. आन्सर: यस, आय वुड लाईक टू जॉईन द आर्म फोर्सेस बिकॉज इट इज माय पॅशन टू सर्व माय कंट्री बाय जॉईनिंग आर्म फोर्सेस. 2. इट गिव्स an opportunity to serve at different places and interact with different people every day. 3. It keeps us physically and mentally fit. नेगेटिव्ह प्रतिसाद बघूया. नो, आय वुडंट लाईक टू जॉईन द आर्म फोर्सेस बिकॉज आय एम नॉट फिजिकली अँड मेंटली प्रिपेअर्ड फॉर धिस फील्ड. आय हॅव डिसाइडेड अनदर करिअर ऑप्शन फॉर मी. आय डोंट लाईक टू लिव्ह माय पॅरेंट्स अँड लिव्ह अवे फ्रॉम देम. नेक्स्ट क्वेश्चन. ऑल्सो डिस्कस व्हॉट एरियाज ऑफ वर्क आर ओपन फॉर वुमेन इन आर्म फोर्सेस इन इंडिया. या प्रश्नामध्ये आपल्याला सैन्य दलांमध्ये महिलांसाठी कोणती क्षेत्रे उपलब्ध आहेत याविषयी चर्चा करायची आहे. आन्सर: ऑल विंग्स ऑफ द इंडियन आर्म फोर्सेस अलाउ वुमेन इन कॉम्बॅट रोल्स, ज्युनियर रँक अँड कॉम्बॅट सुपरवायझरी रोल्स ऑफिसर्स. दे कॅन वर्क ॲन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सेक्शन्स इन द आर्म फोर्सेस. They can work in the medical field as a doctor, nurse or any other related post. They can join the paramilitary forces of India. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर पुढील क्वेश्चन बघूया. Next question. Discuss in groups or pairs and make list of the weapons used in the old times and in the present times. जोड्यांनी किंवा गटांनी चर्चा करून जुन्या काळात वापरली जाणारी शस्त्रे व आधुनिक काळात वापरली जाणारी शस्त्रे यांची यादी आपल्याला या प्रश्नामध्ये करायची आहे. वेपन्स यूज्ड इन द पास्ट, जुन्या काळात वापरली जाणारी शस्त्रे. सॉर्ड्स, स्पीयर्स, कॅटेबल्ट्स, क्रॉसबो, बो अँड ॲरो, लॉन्स, डॅगर अँड नाईव्ज. वेपन्स यूज्ड नाऊ अडेज, आत्ताच्या आधुनिक काळात वापरली जाणारी शस्त्रे. रायफल्स, मशीन गन्स, टँक्स, ग्रेनेड, एअरक्राफ्ट्स, सबमरीन्स, केमिकल वेपन्स, बायोलॉजिकल वेपन्स, missiles. Next question. Imagine that you are the captain of your school kabaddi or football team. Your final match is against a very strong team. Your team members are sure that they shall lose. Prepare a short pep talk of about 60 to 80 words that you would give as a captain to encourage your team and make them change their defeated attitude. Write it down in your notebook. मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला इमॅजिन करायचे आहे की आपण आपल्या शाळेच्या कबड्डी किंवा फुटबॉल संघाचे कर्णधार आहोत व आपली अंतिम फेरी ही अतिशय जोमदार संघाविरुद्ध आहे. आपल्या संघाला उत्तेजन देण्यासाठी एक संघनायक म्हणून आपल्याला उत्साह व आत्मविश्वास देणारे, त्यांची पराभूत मानसिकता बदलणारे छोटेखानी भाषण 60 ते 80 शब्दामध्ये तयार करायचे आहे. आन्सर: माय डिअर टीममेट्स,
Why do you take it for granted that we will lose? You have practiced hard, and that should make you confident. Our opponents are overconfident. Overconfidence often leads to negligence and mistakes. This is when we can take the chance. Be alert and watch where they are not attending. Let us make the best of the situation. We have every chance of winning as much as they have. Do not think of losing or winning. Just put up your best effort. And what if we lose? We will surely learn some new lessons. This match is not the end of the world. Learn to look the positive side and be positive. Next question. When different prepositions are added to the same action verb, meaning of the phrase thus form changes. जेव्हा काही क्रियापदांना शब्दयोगी अव्यय जोडली जातात तेव्हा अशा तऱ्हेने तयार झालेल्या शब्दसमूहात त्या मूळ क्रियापदाचा अर्थ बदलतो. एक्झाम्पल्स: कॉल आउट, अनाउन्स, कॉल ॲट, व्हिजिट, कॉल फॉर, समन, कॉल अप, make a telephone call. Next question. Try to guess the meanings of the underlined phrases and write them down. 1. A. He promised me to look into the matter. Answer: to inspect carefully, to investigate. B. He wanted to look for his lost book. Answer: to search for. 2. A. An epidemic of cholera broke out in the village. Answer: widely spread. B. The thieves broke into the apartment. Answer: entered forcefully. 3. She has to carry out her duty regularly. Answer: perform, do. B. You must carry on trying for success. Answer: continue. अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण इयत्ता 10वीच्या टेक्स्टबुकमधील लेसन नंबर 4.5 जॉन ऑफ आर्क या लेसनचे वॉर्मिंग अप चिटचॅट अभ्यासले. आय होप तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत आपल्या व्हिडिओला शेअर करा. थँक्स फॉर वॉचिंग फ्रेंड्स.